नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला इंग्लिश मीडियमचं इयत्ता चौथी यानी स्टँडर्ड 4 त्याच्यामध्ये कविता आहे झाड। तर ही झाड कविता आपल्याला बघायची आहे आणि ती झाड कविता ज्ञानदा असोलकरने लिहिलेली आहे आणि कवितेचे शब्द किंवा वाक्य पण खूप छान दिलेले आहे। तर सुलभ भारतीमध्ये 1 नंबरची कविता आहे झाड। तर ते आता आपण बघणार आहोत। झाड कविता बघा, ही तालासुरात आपल्याला म्हणायची आहे आणि गाण्याची एक ओळ म्हणायची आहे। विद्यार्थ्यांना पाठीमागं म्हणायचं आहे त्याच्याबरोबर आणि तालासुरात साबिनय आपल्याला इथे सादर करायचं आहे आणि चित्राचं वर्णन आपल्याला करायचं आहे या ठिकाणी। तर ही कविता अशा प्रकारे आपल्याला म्हणायची आहे। तर या ठिकाणी बघू शकता, इथं आपण झाड कविता आहे आपली। ऐकावं म्हणा, आपल्याला अगोदर ऐकायचे आहे। चिंगीनं लावलं एक झाड। आता बघा इथं जोडाक्षर आहे, काना मात्रा, अनुस्वार, वेलांटी, उकार सगळं आहे। तर पहिली लाईन बघा, चिंगीनं लावलं एक झाड। नंतर आहे झाडाला म्हणाली लवकर वाढ। इथं हा स्वल्पविराम आहे। तुला रोज घालीन पाणी, तुझ्यासाठी हा जोड शब्द आहे, गाईन गाणी। गाणी ऐकून फुलं फुलतील, फुलपाखरांचे थवे झुलतील। फुलतील फुलं छान छान, हसत राहील पानन पान। ज्ञानदा असोलकरने ही कविता लिहिलेली आहे। खूप सुंदर आहे। या चित्रामध्ये बघा, मुलगी झाडाला पाणी घालत आहे, तिच्या हातात जार आहे, बाजूला झाडं झुडपं दाखवलेले आहेत आणि बाजूला घर पण आहे आणि खालच्या चित्रामध्ये बघा त्या झाडावर फुलं आलेले आहेत, पानं आहेत आणि त्या फुलांवर फुलपाखरे हे डुलत आहेत किंवा फुलपाखरे तिथे आलेली आहेत। तर आपण कविता तालासुरात म्हणू। कविता आहे झाड। आता इथं आपण तालासुरात म्हणताना लक्ष द्यायचं, मी कशी कविता म्हणतो ते तुम्ही लक्षपूर्वक ऐकायचं आहे। बघा, चिंगीनं लावलं एक झाड, झाडाला म्हणाली लवकर वाढ। चिंगीनं लावलं एक झाड, झाडाला म्हणाली लवकर वाढ। तुला रोज घालीन पाणी, तुझ्याचसाठी गाईन गाणी। तुला रोज घालीन पाणी, तुझ्याचसाठी गाईन गाणी। गाणी ऐकून फुलं फुलतील, फुलपाखरांचे थवे झुलतील। गाणी ऐकून फुलं फुलतील, फुलपाखरांचे थवे झुलतील। फुलतील फुलं छान छान, फुलतील फुलं छान छान, हसत राहील पानन पान। पुन्हा आपण एकदा म्हणूया, चिंगीनं लावलं एक झाड, झाडाला म्हणाली लवकर वाढ। तुला रोज घालीन पाणी, तुझ्याचसाठी गाईन गाणी। गाणी ऐकून फुलं फुलतील, फुलपाखरांचे थवे झुलतील। फुलतील फुलं छान छान, हसत राहील पानन पान। आता या ठिकाणी आपल्याला चित्राचं पण वर्णन करायचं आहे। परत याच्यामध्ये ही ची आहे, हा ची। तर याला पहिली विलांटी आहे, त्याच्यावर अनुस्वार। अनुस्वार म्हणजे नचा उच्चार होतो तो। चिंगीनं लावलं, चिंगीनं लावलं एक झाड। बघा, चिंगीनं लावलं एक झाड, झाडाला म्हणाली लवकर वाढ। तुला रोज घालीन पाणी, तुझ्यासाठी गाईन गाणी। गाणी ऐकून फुलं फुलतील, फुलपाखरांचे थवे झुलतील। फुलतील फुलं छान छान, हसत राहील पानन पान। म्हणजे बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण झाड पण लावायचं आहे आणि झाडाला आपण लवकर वाढवण्यासाठी आपल्याला त्याला दर दिवशी पाणी घालायचं आहे। जसं लहान मुलासाठी आई गाणं गाते त्याप्रमाणे ती चिंगी झाडाला पाणी पण घालणार आहे, गाणं पण सांगणार आहे। मग ती म्हणते, हे गाणे ऐकून
फुलं फुलतील म्हणजे फुले येतील आणि फुलं फुलल्यानंतर त्या फुलावर फुलपाखरांचे थवे येतील म्हणजे झुलतील. मग फुलतील फुलं छान छान म्हणजे जेव्हा फुलपाखरं येतील तेव्हा फुलं छान छान फुलतील. मग पानं काय आनंदाने हसत राहतील. म्हणून ही झाड कविता आहे की चिंगीनं लावलं एक झाड, झाडाला म्हणाली लवकर वाढ, तुला रोज घालीन पाणी, तुझ्याचसाठी गाईन गाणी. गाणी ऐकून फुलं फुलतील, फुलपाखरांचे थवे झुलतील. फुलतील फुलं छान छान, हसत राहील पानन पान. तर अशा प्रकारे ही कविता बालमित्रांनो म्हणायची आहे. मी कविता म्हणण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही असं कविता वाचू शकता आणि गाऊ शकता. धन्यवाद.